गुड मॉर्निंग स्टुडंट्स. कंटिन्यू विथ द मॅथ्समध्ये बेटा आज आपल्याला इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रीचा शेवटचा पार्ट चालू होतोय. तो म्हणजे आहे बेटा इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्री. तो म्हणजे कुठला आहे? इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्री. ती म्हणजे कुठली बेटा? इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्री. हा शेवटचा पार्ट आहे ट्रिग्नोमेट्रीचा. ठीक आहे. याच्यामध्ये फॉर्म्युलांचा थोडेसे जास्त फॉर्म्युले पण सोपे आहेत बेटा. ठीक आहे. टाइप्समध्ये आपण फॉर्म्युलांमध्ये डिवाइड करू. ठीक आहे. फर्स्ट टाइपचा जो इथे फॉर्म्युला मी स्टार्ट करतोय तो पहा. फर्स्ट टाइपचे फॉर्म्युले. सपोज मी तुला दिलं साइन इनवर्स ऑफ. ठीक आहे. साइन थीटा. साइन इनवर्स ऑफ तुला जर मी साइन थीटा दिलं याचं उत्तर येतं फक्त थीटा. लक्षात ठेवा. साइन इनवर्स ऑफ साइन थीटाचं उत्तर काय येतं? थीटा. आता इथे ना बेटा जो तुमचा थीटा असतो ना, थीटा तो काहीही असू शकतो. एक्स पण असू शकतो, 2x पण असू शकतो, 3x पण असू शकतो, पाय अपॉन 2 मायनस एक्स पण असू शकतो, पाय मायनस एक्स पण असू शकतो, पाय 3 पाय बाय 2 अपॉन 5x पण असू शकतो. काहीही असू शकतो. मी अनेक थीटाचे टाइप्स लिहून देतोय. ठीक आहे. त्याच्यानंतर कदाचित थीटा तुमचा हा कॉस इनवर्स ऑफ पाय बाय 2 मायनस एक्स असा पण असू शकतो. ही अख्खीच्या अख्खी थीटाची किंमत पण येऊ शकते. ही अख्खीच्या अख्खी थीटाची किंमत पण येऊ शकते. तसंच साइन इनवर्स ऑफ 3 पाय बाय 2 मायनस एक्स किंवा 5x किंवा 2x काहीही. थीटा तुमचा काहीही असू शकतो, आधी हे लक्षात ठेवा. थीटा तुमचा काहीही असू शकतो, आधी हे लक्षात ठेवा बेटा. ओके. किंमत बेटा ही काहीही असू शकते. हा याच्यापैकी फाईन कुठलीही किंमत असू शकते थीटाची, एवढं डोक्यात ठेवा. सेकंड फॉर्म्युलेच्यातला जसं साइन इनवर्स घेतलं तसं कॉस इनवर्स ऑफ ब्रॅकेटच्या आतमध्ये कॉस थीटा आलं तर पुन्हा याचं उत्तर थीटाच येतं. ठीक आहे. म्हणजे काय? सिंपल आहे बेटा. साइन साइन आलं की उत्तर थीटा येतं, कॉस कॉस आलं की उत्तर थीटा येतं. त्याच्यानंतर तसंच टॅन इनवर्स ऑफ ब्रॅकेटच्या आतमध्ये टॅन थीटा आलं ना, ब्रॅकेटच्या आतमध्ये टॅन थीटा की पुन्हा याचं उत्तर थीटाच. चौथं साइन कॉस झालं, टॅन आता कॉट. कॉट इनवर्स ऑफ कॉट थीटा आलं की त्याचं पुन्हा उत्तर किती येतं? थीटाच. त्याच्यानंतर सेक, साइन कॉस टॅन कॉट सेक आणि कोसेक. मग सेक इनवर्स ऑफ सेक थीटा आलं. सेक इनवर्स ऑफ सेक थीटा पुन्हा सेक थीटा. आणि अजून एक कोसेक इनवर्स ऑफ ब्रॅकेटच्या आतमध्ये कोसेक थीटा इज इक्वल टू द काय येतं बेटा? कोसेक थीटा. ठीक आहे. ओके. फर्स्ट टाइप मध्ये आता याच बिलकुल थोडस वेगळा पार्ट. ठीक आहे. हा फर्स्ट टाइप मधला ए पार्ट समजा आणि इकडचा बी पार्ट समजा. बी पार्ट मध्ये मी 7वा इथे फॉर्म्युला घेतो. तो फॉर्म्युला पहा, नीट पहा. आता ना बेटा साइन बाहेर ठेवलं आणि आतमध्ये साइन इनवर्स जाऊ दिलं. ठीक आहे. आता पहा याचं उलट झालं. साइन बाहेर आलं, साइन इनवर्स आतमध्ये गेलं तरी पण याचं उत्तर थीटाच येतं. उत्तरामध्ये चेंज नाही. उत्तरामध्ये चेंज नाही बेटा. तसंच आठवं कॉस बाहेर ठेवला. ठीक आहे. कॉस इनवर्स आतमध्ये जाऊ दिलं तर पुन्हा याचं पण आन्सर किती बेटा? थीटाच. 9वं त्याच्यानंतर टॅन बाहेर ठेवला, ब्रॅकेटच्या आतमध्ये टॅन इनवर्स जाऊ दिलं तरी पण याचं पण आन्सर किती बेटा? थीटाच. ठीक आहे. त्याच्यानंतर 10वा आता कॉट बाहेर ठेवला आणि आतमध्ये कॉट इनवर्स जाऊ दिलं तर पुन्हा याचं पण आन्सर किती बेटा? थीटाच. 11th आता सेक, सेक बाहेर ठेवला आणि आतमध्ये सेक इनवर्स जाऊ दिलं तरी पण याचं पण आन्सर थीटाच. आणि शेवटी कोसेक बाहेर ठेवला, कोसेक बाहेर ठेवला आणि आतमध्ये कोसेक इनवर्स ऑफ थीटा जाऊ दिलं तरी पण याचा आन्सर पण थीटाच. तरी पण याचा आन्सर पण काय बेटा? थीटाच आहे. हा माझा फर्स्ट टाइप झाला फॉर्म्युल्यांचा. हा काय झाला माझा? फर्स्ट टाइप. फर्स्ट टाइपच्या नंतर आता मी सेकंड टाइप घेतो बेटा. इथेच लगेच त्याच्या खाली मी सेकंड टाइप घेतोय. सेकंड टाइप मध्ये काय? सेकंड टाइप आम्ही त्याला रेसिप्रोकल फॉर्म्युले पण म्हणतो. त्याला आम्ही काय म्हणतो बेटा? रेसिप्रोकल फॉर्म्युले. कसं? त्याच्यातला पहिला फॉर्म्युला साइन इनवर्स ऑफ थीटा असेल. साइन इनवर्स ऑफ थीटा त्याला काय लिहिता येतं बेटा माहिती का? कोसेक इनवर्स ऑफ 1 अपॉन थीटा. म्हणजे साइनच्या उलट काय असतं? कोसेक असतं. मग साइन इनवर्स ऑफ थीटा इज इक्वल टू किती येतं? कोसेक इनवर्स ऑफ 1 अपॉन थीटा. साइन इनवर्स ऑफ थीटा किती येतं? कोसेक इनवर्स ऑफ 1 अपॉन थीटा. ठीक आहे. पुन्हा एकदा साइन इनवर्स ऑफ थीटा इज इक्वल टू किती येतं बेटा? कोसेक इनवर्स ऑफ 1 अपॉन थीटा. ठीक आहे. त्याच्यानंतर सेकंड याच्यातला साइन झालं. आता कॉस, कॉस इनवर्स ऑफ थीटा इज इक्वल टू किती येतं बेटा? सेक इनवर्स ऑफ 1 अपॉन थीटा इज इक्वल टू किती येतं? सेक इनवर्स ऑफ 1 अपॉन थीटा. त्याच्यानंतर थर्ड साइन झालं, कॉस झालं. आता काय येतं? टॅन. टॅन इनवर्स ऑफ थीटा इज इक्वल टू किती असतं बेटा? कॉट इनवर्स ऑफ 1 अपॉन थीटा
इज इक्वल टू किती असतं कॉट इनवर्स ऑफ 1/θ. ठीक आहे. आता साइन कॉस टॅन कॉट झाले. आता चौथा पुढं कॉट इनवर्स ऑफ थीटा. कॉट इनवर्स ऑफ थीटा इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ 1/θ इज इक्वल टू किती येतं टॅन इनवर्स ऑफ 1/θ. पाचवं आता सेक इनवर्स ऑफ थीटा. सेक इनवर्स ऑफ थीटा इज इक्वल टू किती बेटा कॉस इनवर्स ऑफ 1/θ. कॉसचं सेक झालं, सेकचं कॉस झालं. ठीक आहे. ओके. टॅन झालं, कॉट झालं ऍक्च्युली मी हा आणि सव्वा. आता कॉस इनवर्स साइन इनवर्स ऑफ थीटा. साइन इनवर्स ऑफ थीटा झालं होतं. आता कोसेक इनवर्स ऑफ थीटा. कोसेक इनवर्स ऑफ थीटा किती साइन इनवर्स ऑफ 1/θ. लक्षात आलं. म्हणजे पहा साइनचं उलट कोसेक होतं, मग कोसेकचे उलट पुन्हा काय झालं साइन. साइनचे उलट कोसेक होतं, कोसेकचे उलट पुन्हा साइन झालं. कॉसचे उलट सेक होतं, सेकचे उलट पुन्हा कॉस झालं. टॅनचे उलट कॉट होतं, कॉटचे उलट पुन्हा टॅन झालं. हा माझा सेकंड महत्वाचा फॉर्म्युला झाला. हा काय झाला माझा सेकंड महत्वाचा फॉर्म्युला. सेकंड टाइप बेटा आहे, सेकंड टाइप. आता थर्ड टाइप बघायचा आहे. थर्ड टाइप जो आहे तो निगेटिव्ह रिलेशन म्हणून आम्ही त्याला म्हणतो. काय म्हणतो बेटा निगेटिव्ह रिलेशन. आम्ही त्याला काय म्हणतो बेटा निगेटिव्ह रिलेशन. निगेटिव्ह रिलेशन मध्ये काय आपल्याला आठवत असेल बेटा साइन ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू मायनस साइन एक्स असतं. आठवत आहे. त्याच्यानंतर कॉस ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू प्लस कॉस एक्स असतं. आठवत आहे बेटा. त्याच्याच अनुषंगाने इकडे साइन इनवर्स ऑफ मायनस एक्स आला. साइन इनवर्स ऑफ मायनस एक्स किंवा मायनस थीटा थीटाच घेतोय तर इथे पण थीटाच घेतो. साइन इनवर्स ऑफ मायनस थीटा आलं. साइन इनवर्स ऑफ मायनस थीटा आलं तर याचा आन्सर किती येतं मायनस साइन इनवर्स ऑफ थीटा. मायनस साइन इनवर्स ऑफ थीटा. सेकंड जसं कॉसच्या वेळेस पॉझिटिव्ह येतं तसं इथे कॉस इनवर्स ऑफ मायनस थीटा. कॉस इनवर्स ऑफ मायनस थीटा. कॉस इनवर्स ऑफ मायनस थीटा इथे तुमचं कॉस इनवर्स ऑफ कॉस ऑफ मायनस एक्स किती होतं कॉस एक्स होतं. कॉस ऑफ मायनस एक्स किती होतं कॉस एक्स होतं. तसं इथे पॉझिटिव्ह होत नाही. इथं पॉझिटिव्ह होत नाही. इथं काय येतं बेटा आन्सर माहिती का पाय मायनस कॉस इनवर्स ऑफ थीटा. म्हणजे कॉस इनवर्स ऑफ मायनस थीटा पाय मायनस कॉस इनवर्स ऑफ थीटा. कॉस इनवर्स ऑफ मायनस थीटा पाय मायनस कॉस इनवर्स ऑफ थीटा. याला मी 5 स्टार करतो. हाच थोडासा वेगळा फॉर्म्युला आहे. हा मुलं विसरतात. ठीक आहे. कॉस इनवर्स ऑफ मायनस थीटा पाय मायनस कॉस इनवर्स ऑफ थीटा. कॉस इनवर्स ऑफ मायनस थीटा पाय मायनस कॉस इनवर्स ऑफ थीटा. अजून कॉस इनवर्स ऑफ मायनस थीटा पाय मायनस कॉस इनवर्स ऑफ थीटा. त्याच्यानंतर थर्ड साइन झालं कॉस झालं. आता काय टॅन इनवर्स ऑफ मायनस थीटा. याचं काय येतं मायनस टॅन इनवर्स ऑफ थीटा. याचा आन्सर किती येतं बेटा मायनस टॅन इनवर्स ऑफ थीटा. साइन झालं कॉस झालं टॅन झालं. आता चौथं काय बेटा कॉट. कॉट इनवर्स ऑफ मायनस थीटा. कॉट इनवर्स ऑफ मायनस थीटा पाय मायनस कॉट इनवर्स ऑफ थीटा. पाय मायनस कॉट इनवर्स ऑफ थीटा. आता हे उलटे चालू झाले बेटा म्हणून ते हॅश टाकले. कॉट इनवर्स ऑफ मायनस थीटा पाय मायनस कॉट इनवर्स ऑफ थीटा. कॉट इनवर्स ऑफ मायनस थीटा पाय मायनस कॉट इनवर्स ऑफ थीटा. त्याच्यानंतर पाचवा सेक. सेक इनवर्स ऑफ मायनस थीटा. पुन्हा याचं पण आन्सर पाय मायनस सेक इनवर्स ऑफ थीटा. पाय मायनस सेक इनवर्स ऑफ थीटा. आणि शेवटचा कोसेक इनवर्स ऑफ मायनस थीटा. कोसेक इनवर्स ऑफ मायनस थीटा याचं उत्तर येतं मायनस कोसेक इनवर्स ऑफ थीटा. मायनस कोसेक इनवर्स ऑफ थीटा. तुम्हाला अत्यंत महत्वाचे हे 3 फॉर्म्युले बेटा. हे 3 फॉर्म्युले जास्तीत जास्त टपकतात. हे खालचे एवढे यूज नाही होत पण वरचे 3 एकदम पाठ पक्के ठेवायचे. वरचे 3 एकदम पाठ पक्के ठेवायचे. वरचे 3 एकदम फिट डोक्यात ठेवून घ्यायचे. ठीक आहे. हा माझा चौथा टाइप झाला. हा माझा चौथा टाइप झाला. आता बेटा मी थर्ड टाइप झाला माझा. चौथा टाइप नाही थर्ड टाइप झाला. आता माझा चौथा टाइप चालू होतोय. चौथ्या टाइप मध्ये बेटा सोपे फॉर्म्युले साइन इनवर्स ऑफ एक्स प्लस कॉस इनवर्स ऑफ एक्स इज इक्वल टू असतो π/2. लक्षात ठेवा साइन इनवर्स ऑफ एक्स प्लस कॉस इनवर्स ऑफ एक्स इज इक्वल टू किती असतो π/2. त्याच्यानंतर पुढे टॅन इनवर्स ऑफ एक्स प्लस कॉट इनवर्स ऑफ एक्स पुन्हा इज इक्वल टू किती असतो π/2. टॅन इनवर्स ऑफ एक्स प्लस कॉट इनवर्स ऑफ एक्स पुन्हा इज इक्वल टू किती असतो π/2. आणि थर्ड आणि शेवटचा
सेक इनवर्स ऑफ एक्स प्लस कोसेक इनवर्स ऑफ एक्स, कोसेक इनवर्स ऑफ एक्स इज इक्वल टू किती असतं पाय बाय टू. सेक इनवर्स ऑफ एक्स प्लस कोसेक इनवर्स ऑफ एक्स इज इक्वल टू किती असतं पाय बाय टू. सेक इनवर्स ऑफ एक्स प्लस कोसेक इनवर्स ऑफ एक्स इज इक्वल टू किती असतं बेटा पाय बाय टू. ठीक आहे, हा माझा चौथा टाईप संपला. हा माझा चौथा टाईप संपला. आता पाचवा जो की अत्यंत महत्वाचा आहे पुन्हा. ठीक आहे, त्याच्यातला फर्स्ट फॉर्म्युला आहे टॅन इनवर्स ऑफ एक्स प्लस टॅन इनवर्स ऑफ वाय. टॅन इनवर्स ऑफ एक्स प्लस टॅन इनवर्स ऑफ वाय. टॅन इनवर्स ऑफ एक्स प्लस टॅन इनवर्स ऑफ वाय किती येतं बेटा माहिती का. टॅन इनवर्स ऑफ ब्रॅकेटच्या आतमध्ये एक्स प्लस वाय अपॉनला खाली 1 मायनस एक्स वाय, अपॉनला खाली 1 मायनस एक्स वाय, अपॉनला खाली 1 मायनस एक्स वाय. पण हा फॉर्म्युला कधी यूज करायचा बेटा माहिती का. वेन 1 मायनस एक्स वाय इज ग्रेटर दॅन 0. 1 मायनस एक्स वाय इज ग्रेटर दॅन 0. याच्यातलाच फर्स्ट फॉर्म्युलाच घेतोय. याला मी फर्स्ट ए नाव देतो. ठीक आहे, आणि याला मी फर्स्ट बी नाव देतो. ठीक आहे, तो फॉर्म्युला काय टॅन इनवर्स ऑफ एक्स प्लस टॅन इनवर्स ऑफ वाय. टॅन इनवर्स ऑफ वाय इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ एक्स प्लस टॅन इनवर्स ऑफ वाय इज इक्वल टू याच्यासाठी फॉर्म्युला येतो बेटा तुमचा टॅन इनवर्स ऑफ ब्रॅकेटच्या आतमध्ये एक्स प्लस वाय अपॉन खाली 1 मायनस एक्स वाय आणि पुढे येतं प्लस पाय. पुढे काय येतं बेटा प्लस पाय. हा फॉर्म्युला कधी वापरायचा वेन 1 मायनस एक्स वाय इज लेस दॅन 0. 1 मायनस एक्स वाय ची किंमत याच्यात शॉर्ट अँड स्वीट सांगतो. जर पॉझिटिव्ह किंमत असेल कुठली बेटा 1 मायनस एक्स वाय ची तर हा फॉर्म्युला वापरायचा. जर 1 मायनस एक्स वाय ची किंमत निगेटिव्ह असेल तर हा फॉर्म्युला वापरायचा. म्हणजे 1 मायनस एक्स वाय पॉझिटिव्ह आलं ना बेटा तर हा फॉर्म्युला, पण 1 मायनस एक्स वाय निगेटिव्ह आलं तर प्लस पाय टाकायचं. 1 मायनस एक्स वाय निगेटिव्ह आलं तर हा फॉर्म्युला टाकायचा. प्लस पाय पुढे फक्त ऍड होतो, प्लस पाय पुढे ऍड होत जातो, प्लस पाय पुढे ऍड होत जातो बेटा. ठीक आहे, ओके. तसाच हा आता सेकंड फॉर्म्युला टोटली टॅन इनवर्स ऑफ एक्स प्लस टॅन इनवर्स ऑफ वाय दोघी सेमच फॉर्म्युले होते. फक्त इथे प्लस पाय कधी ऍड होतो कळालंय जेव्हा ही 1 मायनस एक्स वाय ची किंमत काही निगेटिव्ह होईल. तसंच टॅन इनवर्स ऑफ एक्स, टॅन इनवर्स ऑफ एक्स मायनस टॅन इनवर्स ऑफ वाय, टॅन इनवर्स ऑफ एक्स मायनस टॅन इनवर्स ऑफ वाय विच इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ किती येईल बेटा माहितीये का एक्स मायनस वाय अपॉन खाली 1 प्लस एक्स वाय, अपॉन खाली किती येतं 1 प्लस एक्स वाय. 1 मायनस एक्स मायनस वाय अपॉन खाली किती येतं 1 प्लस एक्स वाय. उलट झालं. टॅन इनवर्स ऑफ एक्स मायनस टॅन इनवर्स ऑफ वाय इज इक्वल टॅन इनवर्स ऑफ एक्स मायनस वाय अपॉन खाली 1 प्लस एक्स वाय. पुन्हा एकदा लिहितो, थोडं खाली लिहितो ते नाही तर कन्फ्युजन होऊन जाईल. पुन्हा सेकंड फॉर्म्युला काय बेटा टॅन इनवर्स ऑफ एक्स मायनस टॅन इनवर्स ऑफ वाय विच इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ ब्रॅकेटच्या आतमध्ये एक्स मायनस वाय अपॉन खाली 1 प्लस एक्स वाय, अपॉन खाली 1 प्लस एक्स वाय, अपॉन खाली किती येतं 1 प्लस एक्स वाय. इथे निगेटिव्ह पॉझिटिव्ह येईल प्रश्नच नाही बेटा, कारण की ऑलरेडी इथे 1 प्लस आहे. प्लस आला की 100% ती पॉझिटिव्हच किंमत येईल बेटा. प्लस आल्यामुळे 100% ती पॉझिटिव्हच किंमत येईल. ठीक आहे, ओके. हे झाले माझे 5 खूप महत्त्वाचे फॉर्म्युले. हे झाले माझे 5 खूप अतिशय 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 महत्त्वाचे फॉर्म्युले. आजच्या सेशनमध्ये मी एवढंच घेईल. फक्त हे प्लीज सगळ्याच्या सगळे फॉर्म्युले पाठ करा, मगच तुम्हाला पुढचे गणितं समजतील, मगच तुम्हाला पुढचे सम्स समजतील बेटा, मगच तुम्हाला पुढचे सम्स लक्षात येतील. ओके बच्चांनो, दॅट्स ऑल. बाकीचं उद्या. थँक्यू.